वर्गातील म्हणजे 7 वी मधील लसावी व मसावी हा घटक अभ्यासणार आहोत. लसावी आणि मसावी. आता लसावी आणि मसावी हे एक शॉर्ट फॉर्म आहे पूर्ण त्याचं पूर्ण विश्लेषणात नाव असं आहे ल म्हणजे लघुत्तम ओके सा म्हणजे सामायिक विभाजन ओके आणि मसावीचा आहे महत्तम सामायिक विभाजन ओके बघा या ठिकाणी तुम्हाला दोन्हीही घटक आपल्याला आज कंप्लीट करायचे आहे ओके. लसावी कसा सॉल्व करतात मसावी कशा पद्धतीने आपल्याला फाइंड करता येतो शोधता येतो तर लसावी आणि मसावी काढायचं म्हणजे याच्या व्यतिरिक्त दुसरी कोणती नाही ही जी संख्या असते ना ती संख्या म्हणजे एकूण दिलेल्या ज्या दोन संख्या आहेत त्या दोन संख्याने कोणत्या लहानात लहान संख्येला पूर्ण भाग जातो किंवा कोणती अशी संख्या आहे की त्या एका संख्येने मोठ्यात मोठ्या संख्येने त्या दिलेल्या दोन संख्येला भाग जातो ओके. मग दिलेल्या संख्या कशा असतात तर मी या ठिकाणी डायरेक्टली आता या ठिकाणी लसावी व मसावी जर तुम्हाला त्यांचे फुल फॉर्म समजले असतील तर आपण त्याचे प्रश्न घेऊया जेणेकरून तुम्हाला त्याची पद्धत समजेल की कशा पद्धतीने आपण सॉल्व करतो ओके. त्याच्यात दोन पद्धती आहेत एक भागाकार पद्धत एक आहे आणि एक अवयव पद्धत आहे ओके. आपण अगोदर भागाकार पद्धत पाहूया भागाकार ओके. बघा आता या ठिकाणी आपल्याला लसावी काढायचा आहे लसावी काढा आणि संख्या दिलेली आहे 36 12 हा प्रश्न क्रमांक एक आहे. प्रश्न क्रमांक दुसरा आहे 33 22 11 प्रश्न क्रमांक तीन आहे 140 144 200 ओके. या तीन प्रश्नांचा आपल्याला लसावी काढायचा आहे ओके. ते भागाकार पद्धतीने जर आपण काढला तर बघा अशी मांडणी करावी लागते जितक्या संख्या दिलेल्या आहेत तेवढ्या संख्येची या ठिकाणी काय करावी लागते मांडणी करावी लागते. मग आपण पहिल्या याच्यामध्ये काय करूया संख्या मांडून घेऊया. दिलेली पहिली संख्या आहे 36 व 12 ओके. बघा ठिकाणी 36 आणि 12 अशी एक संख्या घ्यायची त्या दोन्ही संख्येला त्या संख्येने पूर्ण भाग दिला पाहिजे म्हणजे दोन्ही समसंख्या आहेत म्हणून दोन्ही पूर्ण भाग जातो. बे एक बे राहिला 1 16 2 8 16 ओके. त्यानंतर 6 2 12 आता पुन्हा या संख्येला दोन्ही पूर्ण भाग जातो का पाहायचं लहानात लहान संख्या वगैरे घ्यायची दोन्ही पूर्ण भाग जातो. तर बघा ठिकाणी 92 18 आणि ठिकाणी 63 6 आता या संख्येला पुन्हा कोणत्या संख्येने अशी संख्या आहे की त्या दोन्ही संख्येला पूर्ण भाग जातो ती पहा दोनने जातो का नाही तीनने जातो 3 1 3 आणि 3 3 9 आता या संख्येला तीनने पूर्ण भाग जातो 3 1 3 1 आल्याच्या नंतर त्या ठिकाणी स्टॉप व्हायचं ओके. कारण की एकने कोणत्याही संख्येला भाग दिला तर एकच येणार आहे म्हणला तरी एकच येत असतं. आता जे हे अवयव आलेले आहेत त्यांचा गुणाकार करायचा काय करायचा गुणाकार म्हणून बघा या ठिकाणी कोणकोणते आहेत 2 2 3 3 2 × 2 × 3 × 3 ओके. मग आता या ठिकाणी बघा वेदोनी 4 त्यानंतर × 3 × 3 3 × 12 × 3 3 × 2 = 6 3 × 1 = 3 म्हणजे 12 × 2 = 32 36 तर या दिलेल्या ज्या संख्या आहेत त्या संख्यांचा लसावी किती आहे 36 आहे. या पद्धतीने तुम्हाला सांगता येईल 3 × 3 = 9 9 × 2 = 18 18 × 2 = 36 तर अशा पद्धतीने तुम्हाला या पुढीलही संख्यांचा लसावी काढता येतो. तर बघा आता पुढील संख्यांचा लसावा 23 22 आणि
11 या तीन अंकी संख्या आहे, तीन संख्या आहे, दोन दोन अंकी 23 22 आणि 11 ओके त्यांना उभ्या मांडणी मध्ये मांडून घेऊया बघा या ठिकाणी कोणत्या संख्येने पूर्ण भाग जातो तर बघा 2 ने पूर्ण भाग जात नाही 3 ने पूर्ण भाग जात नाही या ठिकाणी एक संख्या मूळ संख्या आहे ज्या ठिकाणी मूळ संख्या येत असते लक्षात ठेवा मूळ संख्येला फक्त 1 व त्याच संख्येने भाग जातो जी संख्या दिलेली आहे त्याच संख्येने म्हणून काय करायचं या ठिकाणी 11 ने पूर्ण भाग द्यायचा आणि 11 ने बाकीच्या संख्येला पूर्ण भाग जातो बघा या ठिकाणी 11 1 11 11 3 33 11 2 22 11 1 11 ओके आता या ठिकाणी बघा 3 1 3 2 दशला तसे या ठिकाणी पुन्हा 2 1 2 एक दशला तसे म्हणजे या संख्यांचा लसावी या संख्यांचा गुणाकार असणार आहे म्हणजे या ठिकाणी 11 2 22 आणि 22 गुणिले 3 ओके 3 2 6 आणि 3 2 6 म्हणजे 66 येणार आहे म्हणजे 66 ला 66 अशी मोठी मोठी संख्या आहे की 11 22 आणि 33 ने भाग जातो ओके अशा पद्धतीने तुम्हाला लसावी सॉल्व करता आला पाहिजे त्यानंतर पहा दिलेल्या संख्या आहेत 140 144 144 नंतर 200 ओके 2 वर 20 बघा ठिकाणी 140 144 आणि 200 ओके तर आता या संख्येला काय करूया लहानात लहान कोणती संख्याने भाग जातो ते पाहूया कोणत्या संख्येने भाग जातो बेटा 2 ने जातो तर 2 ने द्यायचा आणि लहानात लहान संख्येने भाग द्यायचा 2 7 14 0 ला 0 पुन्हा 2 7 14 पुन्हा 2 2 4 पुन्हा 2 5 10 10 2 20 0 ला 0 ओके आता या संख्येला कोणत्या संख्येने भाग जातो तर ते पहा 70 आहे समसंख्या आहे समसंख्या आहे समसंख्या म्हणजे 2 ने पूर्ण भाग जातो ओके 35 2 70 या ठिकाणी 72 आहे म्हणजे 3 2 6 आणि 1 6 2 12 ओके त्यानंतर 50 2 100 आता बघा या संख्येला 35 36 आणि 50 या संख्येला कोणत्या संख्येने पूर्ण भाग जातो तर सम आणि विषम संख्या आलेले आहेत म्हणजे 2 ने पूर्ण भाग जाणार नाही तर दोन्हीपैकी एका संख्येला पूर्ण कोणत्या संख्येने भाग जातो तर 5 ने जातो मग 5 ने देऊन पाहूया ओके 5 7 35 या ठिकाणी 36 ला 36 या ठिकाणी 5 जाय 50 ओके त्यानंतर पुन्हा या ठिकाणी 7 ला पूर्ण 7 ही मूळ संख्या आहे 36 ला पुन्हा कोणत्या संख्येने भाग जातो 6 ने 7 दशला तसे ठेवूया 6 6 36 10 दशला तसे ओके आता या संख्येला पुन्हा 2 ने भाग जात असेल तर द्यायचा किंवा आता या ठिकाणी खाली पूरत नाही जागा म्हणून आता पूर्ण भाग दे चाललं तरी काय येणार आहे सेम त्यांचे विभाजक येणार आहे म्हणजे या ठिकाणी पूर्ण 1 1 1 पर्यंत भाग दिला तरी याच संख्यांचे विभाजक येणार आहेत म्हणून आपण डायरेक्टली काय करूया त्या संख्या घेऊया आता 6 1 6 ओके त्या ठिकाणी 10 राहिलेले ओके 10 1 10 आणि 7 1 7 पूर्ण घेऊया म्हणजे किती आहे आलेले ज्या संख्या आहेत 2 2 5 6 6 10 आणि 7 ओके मग या ठिकाणी आपल्याला 2 गुणिले 2 गुणिले 5 गुणिले 6 गुणिले 6 10 गुणिले 7 ओके या संख्यांचा काय करायचा आता गुणाकार करून घ्यायचा म्हणजे त्यांच्या अवयवांचा तर आपण ऍडिकली संख्या मोठ्या असल्यामुळे गुणाकार निश्चितच मोठा येणार त्यात काही शंका नाहीये आपण यांना पुन्हा शॉर्टही करू शकलो असतो परंतु आपल्याला या ठिकाणी डायरेक्टली करता येतं बघा 2 2 4 4 5 20 ओके किती येणार आहे 20 येणार आहे त्यानंतर गुणिले 6 6 36 त्यानंतर 7 10 70 ओके मग या ठिकाणी आता तुम्हाला 6 6 36 त्यानंतर तुम्हाला 20 आणि 70 7 2 14
वर 20 गुणिले 36 हे 36 आहे ओके गुणिले 36 अशा पद्धतीने करता येईल त्यांचा गुणाकार मग हे 0 एज इट इज जर ठेवले तर आता या ठिकाणी बघा 36 ने ठीक आहे आपण 6 ने अगोदर भाग देऊया 600 sin चोक 612 sin चोक 24 24 ला 4 4 ने 2 6 6 ने 2 8 ओके 0 पुन्हा एज इट इज हे 20 त्यानंतर 3 जो 12 हाचाला 1 3 1 3 आणि 1 4 ओके अशा पद्धतीने त्यांची बेरीज जर केली आपण तर 4 10 5 म्हणजे 50400 एवढं उत्तर तुमचं फाइनली यांचा लसावी आला पाहिजे ओके मग यानंतर तुम्हाला मसावी हा टॉपिक शिकायचा आहे तर बघा मसावी हा लसावी सारखाही आपल्याला सॉल्व करता येतो परंतु तुम्ही लसावी मध्ये शेवटपर्यंत आपल्याला भाग द्यायची मुभा असते ओके लसावी मध्ये तसा प्रकार मसावी मध्ये तसा प्रकार नसतो फॉर एग्जांपल बघा या ठिकाणी 12 व 14 किंवा हो ठीक आहे 12 व 14 हे दोन अंक घ्या यांचा मसावी काढा आता या ठिकाणी लसावी होता या ठिकाणी मसावी मसावी काढण्याची सेम पद्धत बघा या ठिकाणी 12 व 14 हे दोन अंक संख्या दिलेले आहे या दोन संख्येला कोणत्या दोन हे दोन्ही संख्येला भाग जाईल अशी संख्या घ्यायची दोन आहे 6 ने जातो ऍडिंग आणि 7 ने जातो ओके आता या 6 व 7 ला एकाच संख्येने भाग जातो का नाही म्हणून हे वेगवेगळे त्यांचे विभाजक आहेत म्हणून या 12 व 14 चा मसावी 2 आहे फक्त कोणता आहे 2 आणि इथून पुढे जर 6 1 6 आणि 7 1 7 अशा पद्धतीने जर घेतला तर हे पुढचे जे गुणाकार येईल 7 7 42 ओके आणि 42 दोन्ही 84 हा लसावी असणार आहे हा काय असणार आहे त्यांचा लसावी असणार आहे परंतु या ठिकाणी आपल्याला लसावी घ्यायचा नाहीये याला दोन सामायिक घटक नाहीये म्हणून या ठिकाणी दोनच हा मसावी आहे ओके मसावी समजतो कशा पद्धतीने सॉल्व करायचा तर बघा मसावीचे काही एग्जांपल घेऊया एकशे आठ व सात या संख्यांचा मसावी काढायचा ओके बघा या ठिकाणी 108 व 160 दोन्ही समसंख्या आहेत चला दोनने पूर्ण भाग जातो 5 आणि 4 ओके हे पंचे 10 4 2 8 त्यानंतर 8 2 16 आणि 0 एज इट इज पुन्हा या संख्येला दोनने पूर्ण भाग जातो म्हणजे या ठिकाणी 2 2 4 चला 1 2 7 14 त्यानंतर या ठिकाणी 40 आता या संख्येला 27 ला आणि 40 ला कोणती अशी संख्या आहे का त्या संख्येले पूर्ण भाग जाईल 27 म्हणजे या ठिकाणी 3 ने भाग जातो पण या ठिकाणी जात नाही 4 ने या ठिकाणी जातो या ठिकाणी जात नाही 5 ने या ठिकाणी जातो या ठिकाणी जात नाही 6 ने तर जात नाही विषम संख्या म्हणजे या ठिकाणी 2 व 4 हे दोनच त्याचे सामायिक विभाजक आहेत महत्तम मोठ्यात मोठे सामायिक विभाजक आहेत म्हणून त्यांचा मसावी हा फक्त 4 आहे समजता येईल ओके अशा पद्धतीने तुम्हाला मसावी सॉल्व करावा लागतो बघा त्या ठिकाणी पुन्हा काही मसावीचे एक्झाम्पल पहा जे की 225 सॉरी 225 625 चा मसावी करा ओके 225 व 625 यांचा मसावी करायचा आपल्याला बघा ठिकाणी 2 आता ठिकाणी 5 एकक स्थाने आहे दोन्ही संख्येच्या म्हणजेच 5 ने त्या संख्येला पूर्ण भाग जातो म्हणजे या ठिकाणी 4 5 20 4 2 सॉरी बाकी राहिले 2 पुन्हा 5 5 25 ओके त्यानंतर या ठिकाणी 5 1 5 1 राहिला 5 2 10 2 राहिले 5 5 25 आता पुन्हा एकक स्थाने 5 5 आहे म्हणजे 5 ने पूर्ण भाग जातो द्यायचा ओके 5 1 5 5 9 45 5 9 45 त्यानंतर
5 2 10 राहिले 2 पुन्हा 5 5 25 आता या ठिकाणी 25 आणि 9 या संख्येला एका संख्येने भाग जाईल अशी संख्या आहे का ते बघायच्या अगोदर 5 ने जातो त्या व्यतिरिक्त जात नाही 3 ने जातो 9 ने जातो त्या व्यतिरिक्त जात नाही म्हणजे या ठिकाणी या संख्यांना पूर्ण भाग जात नाही म्हणून 5 गुणिले 5 म्हणजे 25 ही 225 व 200 सॉरी 625 या संख्यांचा मसावी 25 आहे मसावी 25 आहे ओके अशा पद्धतीने तुम्हाला लसावी व मसावी यावर काही बरेचसे एग्जांपल तुम्हाला असे सोपे सोपे एग्जांपल दिलेले असतील ते अगोदर सॉल्व करा त्यानंतर आपण पुढील लेक्चर मध्ये किंवा आपल्याला उजळणीचे लेक्चर एखादा मिळालं त्यामध्ये तुम्हाला याच्या व्यतिरिक्त पुन्हा याची दुसरी पद्धत कशा पद्धतीने असे सॉल्व करायची ती आणि त्याच्या व्यतिरिक्त पुन्हा दोन संख्या दिलेल्या असतील व त्यांचा लसावी मसावी जर दिलेला असेल तर दुसरी संख्या किंवा पहिली संख्या कशा पद्धतीने फाइंड करायची तेही आपण शिकणार आहोत ओके okay?